तोच मला का म्हणतोस? मी नाही लावू शकत तुझ्याशिवाय, प्लीज. हॅलो हॅलो उठ. ओ माय गॉड, आय एम सो सॉरी, आय एम एक्स्ट्रीमली सॉरी. ऍक्च्युली कदाचित मला झोपेमध्ये काहीतरी स्वप्न पडलं असेल म्हणून मी हे सगळं. खरं म्हणजे सुहासिनी ताईनेच मला इथे झोपायला सांगितलं. ती उद्या माझी सोय वरच्या रूम मध्ये करणार आहे. संजना ना तू? हो. कधी आले? आज आले. अच्छा, ऍक्च्युली आम्ही सॉरी म्हणायला पाहिजे. अंधार होता आणि आम्हाला कळलं नाही, आम्हाला वाटलं दीपांजली झोपली. झोप तू, लाईट लाव ना मग, नाहीतर कोणाला तरी वाटेल की अंधारात आपल्या दोघांचं काहीतरी. गुड नाईट. देवा, पुन्हा त्या माणसाची स्वप्न नको पडू देत. संजू उठ बाळा. ताई पाच मिनिट थांब. पाच मिनिटं नाही, 10 वाजून गेले. तू उठ उठ उठ. काय उठ? नाही नाही, चल उठ पटकन. हॉल मध्ये झोपलीस तू, उठ. काय गो ताई, आज जाऊन झोप. चल आज जाऊन झोप. उठ उठ बाळा उठ. ताई तू पण ना, ते बिझनेस प्रपोजलचं मेल मिळाल्यानंतर आम्हाला कळवा. ऑल राईट. सॉरी सॉरी, एक्स्ट्रीमली सॉरी. ऍक्च्युली मी झोपेत होते, तशीच चालत आले आणि प्लीज म्हणजे दादा ओळखला ना हिला? ही संजना सुहासिनी वहिनींची बहीण. ऍक्च्युली काल रात्रीच आमची खूप चांगल्या पद्धतीने ओळख झाली. नाही अगं संजना, तू इथे कुठे आलीस? ही माझी रूम नाहीये. तू चल, मी तुला माझी रूम दाखवते. ये दादा, चहा. थँक्स. चल ना. सॉरी हा. चल. राधिका, दरवाजा उघडा टाकून कुठे गेली ही मुलगी? राधिका काय ग? अगं अंग किती तापलंय तुझं? हा, कपडेही बदलले नाहीस, अशीच झोपलीस? किती दगदग केली होतीस बघ, ताप आला तुला? सावित्री वहिनी, काल रात्री दुष्यंत राजे आले होते. अगं काय सांगतेस काय? तेव्हा परमेश्वरा, तुझे उपकार जन्मत नाही विसरणार मी. मी तुला म्हटलं नव्हतं, मी मनापासून देवाला सांगितलं होतं, देवा या मुलीच्या आयुष्यातली परवड संपव. देवाने तुमचं ऐकलं वहिनी, माझ्या आयुष्यातली परवड संपवली कायमची. तुझ्या तोंडात साखर पडो ग बाई. काय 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 म्हणाले? बरंच काही म्हणाले. माझ्या प्रेमाचा हिशोब मांडला. म्हणाले, एकदा तू माझा जीव वाचवलास, एकदा मी तुझा वाचवला. हिशोब चुकता झाला. त्यांना घटस्फोट हवाय वहिनी. दुष्यंत भाऊजीना घटस्फोट हवाय? हो, चांगलंच समजावून सांगितलं त्यांनी मला की आता कसं त्यांचं आणि माझं काहीच घेणं देणं राहिलेलं नाही आहे आयुष्यात. राधिका, त्या माणसावर तू मनापासून प्रेम करतेस म्हणून, केवळ म्हणून मी काही अपशब्द वापरत नाहीये. तू चल, आपण डॉक्टरांकडे जाऊन येऊया. मी ठीक आहे वहिनी. राधिका, आपण डॉक्टरांकडे जातोय. वहिनी, काहीतरी मस्त बनला ना आज. आज सगळा स्वयंपाक आम्ही दुष्यंत भाऊजींच्या आवडीचा बनवणार आहोत. खूप दिवसांनी आलेत ना घरी. गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. संजू, किचन मध्ये दात घासत यायचं नाही. सॉरी सॉरी सॉरी. आले आले. काय करू या मुलीचं? काळजी वाटते आम्हाला. अचानक निघून आली घरात ना,
सॉरी ताई, मी विसरलंच होते की हे घर माझं नाहीये. संजू, अगं तसं नाही. तसंच आहे ताई. म्हणतात ना ताई, लग्न झालं ना की माहेर सुटत. माझ्याकडे तर सध्या सासर सुद्धा नाहीये. इनफॅक्ट माझ्याकडे माझं घरच नाहीये. संजू, आणि किचन मध्ये ब्रश करू नकोस असं आम्ही म्हटलं, म्हणून हे घर तू तुझं मानू शकत नाहीस असं होतं का? तूच सांग मला, कुठे आहे माझं घर? माझ्या हक्काचं, ज्याला मी स्वतःचं घर म्हणू शकेन असं माझ्याकडे काहीच नाहीये. म्हणजे मी किती या घराला आपलंसं म्हटलं ना, तरी शेवटी हे माझ्या ताईचंच घर आहे. आय एम होमलेस. संजू, इतक्या छोट्या छोट्या गोष्टी मनाला लावून घेऊ नकोस. आणि सगळ्या गोष्टी मानण्यावर असतात संजू. ज्या घरात तू इतके दिवस राहत होतीस ते घर तुला हक्काचं वाटत होतं का? नाही ना. म्हणून म्हणते, हे घर जितकं माझं आहे तितकंच तुझंही आहे. मी तुझी ताई आहे ना. चल नाश्ता करून घे, ये. हॅलो, हाय मॅडम, कुठे आहात तुम्ही? हो हो, अगं नाही नाही नाही, मी घरी नाही आहे. मी ताईकडे आली आहे माझ्या वेकेशनसाठी. हो हो, मी एकटीच आहे. नाही ग, अविनाश नाही आहे माझ्या बरोबर. बरं, तुला एक न्यूज सांगायची होती. मी आणि अविनाश सेपरेट होतोय. हाय. हो, आले सावित्री वहिनी. राधिका निंबाळकर. हो, मीच. म्हणून तुमचं कुरिअर आलंय. माझं कुरिअर? दुष्यंत राजनकर. सीमेच्या गया. डिवोर्सची नोटीस आठवली सुद्धा. राधिका, हे घे, काढाय गरम गरम आहे तेवढा घेऊन घे. काय गं? डिवोर्सची नोटीस. हो, खरंच दुष्यंत भाऊजीने पाठवलंय. होय, फक्त एक सही करायची आणि वेगळं व्हायचं. इतकं सोपं आहे बहिणी. नवरा बायकोंनी एका कागदावर सह्या करायच्या आणि एकमेकांपासून वेगळं व्हायचं. कायम असं सह्यांनी सगळं पुसून टाकता येतं बहिणी. पण त्यांच्यात गुंतलेलं माझं मन, त्याचं मी काय करू बहिणी? त्यांच्या आठवणी, त्यांच्या बरोबर घालवलेला प्रत्येक क्षण असा पुसून टाकू का? या सगळ्या गोष्टी अशा सहज पुसून टाकल्या जातात एकासाही नाही. पण मला सांगा, माझ्या मनाला जी हुरहुर वाटते ना सारखी, त्यांच्या भेटीची जी ओढ लागते, मी जी त्यांची सारखी वाट पाहते ना, हे सगळं एकदम बंद झालं पाहिजे. हो ना? तुम्हाला नाही असं वाटत? दुष्यंत राजे माझ्या आयुष्यातून एक सही करून निघून जातील वहिनी. आमच्यातल्या सगळ्या गोष्टी अशा पुसून टाकता येतील. मला सांगा ना वहिनी, असं काय करता? माझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे ना तुमच्याकडे. प्रत्येक शंकेचं निरसन केलंय तुम्ही माझ्या.
आताही मला सांगा, संसारात काय करायचं असतं काय करायचं नसतं आताही करेन. मला सांगा मी काय करू, कशी वागू. मी आतापर्यंत सगळ्या गोष्टी केल्या आता मनापासून, तुम्ही सांगाल तशा. भांडण मिटवा वहिनी माझ्यासाठी, प्लीज वहिनी. तुम्ही एवढं कराल ना वहिनी, काय म्हणजे तुम्ही तुम्ही असं कराल, तुम्ही तुम्ही त्यांच्याशी बोला, कारण तुमचा एक दिवे माझ्या रागवले. काही एका सहीचा फक्त प्रश्न होता. 3 महिने झाले होते मी त्याला डिवोर्सची नोटीस देऊ, पण त्याने त्यावर सहीच केली नाही. एक सही केली असती तर सगळा प्रॉब्लेमच सॉल्व झाला असता ना, पण नाही, त्याला ताणायचं होतं. एवढा मोठा निर्णय घेतलास, कोणाला काहीच कळवलं नाहीस. काही अगं, जे काही सहन करावं लागत होतं ते मला करावं लागत होतं. तुम्हाला सांगून काय होणार होतं? तरी सुद्धा मोठी माणसं एकत्र बसली असती, काहीतरी चर्चा केली असती, सोल्युशन काढलं असतं, तुला त्यांना समजावून सांगितलं असतं. लगेच तोडण्याची भाषा करू नये. मी नाही घाबरत एकटं जगायला. आणि साहेब, तुम्हाला समजवायचं म्हणून मला जवळ घेऊन बसतेस खरी, पण तुम्हाला परत घरी तर नाही ना पाठवणार? गं नाही गं बाई, मी तुला परत जायला सांगत नाही आहे. पण संजू, आम्हाला आईबाबांशी बोलायला हवं, त्या लोकांनाही हे सगळं सांगायला हवं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला आमच्या घरात सांगायला हवं काय घडलंय ते. साई माझ्यावर विश्वास ठेव, तसंच काहीतरी घडलं असेल म्हणूनच मी या निर्णयावर पोहोचले ना. तुला नाही माहितीये ग मला काय काय सहन करावं लागलं. संजू संजू, रडू नकोस बाळा, रडू नकोस, शांत. अरे दादा, तुम्ही एवढे तयार होऊन कुठे चाललाय? ऑफिसला. आजकाल आम्ही रोज ऑफिसला जातो. काय? हो, आमच्या ऍनिव्हर्सरीला आम्हाला राधिकानी, सॉरी, आम्हाला फार आनंद झाला आहे दादा. आम्हाला खूप दिवसांपासून वाटायचं की तुम्ही ऑफिस जॉईन करावं. हो ना, मग चला आज आपण दोघं मिळून ऑफिसला जाऊया. आम्ही खरंच येऊ ऑफिसला? खरं तर जोपर्यंत आम्हाला आबासाहेब पूर्ण माफ करत नाही तोपर्यंत इथल्या कुठल्याच गोष्टींवर आमचा अधिकार नाही असं आम्हाला वाटत. असं नाही बोलायचं दुष्यंत राजे. दुष्यंत राजे, तुम्ही जेव्हा काही चूकच केली नाही तेव्हा आबासाहेब तुमच्यावर का रागवतील? उलट उलट ते आनंदानं तुम्हाला आपल्या छातीशी कवटाळून घेतील. चला ऑफिसला जाऊया. आधीच ऑफिसच्या कामात तुम्ही खूप नागा केला. हा नाही पण दादा, मी दुष्यंत राजे, आठवतंय तुम्हाला आपण लहान असतानाच तुम्ही शाळेत जायला अशीच टाळाटाळ करायचा, तेव्हा आम्ही आबासाहेबांना आवाज द्यायचो आणि तुम्ही तुम्ही लगेच शाळेत जायला तयार व्हायचं. आठवतंय? आम्हाला वाटतं आजही तसंच करावं लागेल.
बऱ्या बोला ना, ऑफिसला चलताय की आबासाहेबांना फोन लाव. नाही आम्ही आम्ही येतो. आमच्या अरेरावीपणामुळे हे असे छोटे सुंदर क्षण आम्ही गमावले. असो हरकत नाही, आम्ही येतो. चला आज आम्ही तुम्हाला घेऊन जातो. काय चाललंय मावशी भाच्याचं? किती दिवसानंतर आम्ही घरात असा हसण्याचा आवाज ऐकला. दुष्यंत राजही परत आलेत घरी. आता घर कसं भरल्यासारखं वाटतंय. हा आता प्रॉब्लेम्स संपलेत असं वाटतंय. ताई, प्रॉब्लेम हे संपत नसतात, आपण त्यांना संपवायचं असतं. जी गोष्ट वर्कआउटच होत नाहीये त्याच्यासाठी हट्ट का धरून बसायचं? एकदाच आयुष्य मिळतं, ते मनसोक्त जगायचं. तुझा हा स्वभाव आम्हाला आवडतो. इतकं सगळं सोसूनही किती हसतमुख असतेस तू. अरे वा, ऑफिस तर निघाला दोघे एकत्र. किती छान वाटतंय बघून. आज आबासाहेब हवे होते दादा. तुम्हाला दोघांना एकत्र ऑफिसला जाताना पाहून त्यांना खूप आनंद झाला असता. खरंच आजचा दिवस खूप चांगला आहे. पण हा दिवस आपल्याला जिच्यामुळे पाहायला मिळाला त्या राधिकाला आपण सगळे विसरतो आहोत. ती नसती तर आपल्याला कधीच कळू शकलं नसतं की दुष्यंत राजे निरपराध आहेत. तुमचं म्हणणं बरोबर आहे दादा, आणि म्हणूनच राधिकाला केवळ थँक्स म्हणण्यासाठी आम्ही काल तिला भेटून आलो. पण तुम्हा सर्वांना एक आमची रिक्वेस्ट आहे. निदान आमच्या समोर तरी या घरात राधिकाचं नाव कोणी घेऊ नका. कारण राधिकाशी लग्न करणं ही आमच्या आयुष्यातली फार मोठी चूक होती. आम्ही राधिकाला डिवोर्सची नोटीस पाठवली. अरे वा, तू पण डिवोर्स घेतोय? मी पण डिवोर्स घेतीये. क्या बात आहे. आपण ना एक काम करूया, आपण ना डिवोर्सचा क्लब उघडूया. म्हणजे ना की जिथे ना कोणी रडायचं नाही, उदास बसायचं नाही, फक्त धमाल मस्ती करायची. संजना काहीतरी काय बोलते. आणि पण मग त्यांचं लग्न झालं तर? लग्न झालं तर क्लब मना आउट. चला आम्ही निघतो. हो मग काय करणार ना क्लब जॉईन? संजना, दुष्यंत राजे, तुम्ही तिचं बोलणं अजिबात मनावर घेऊ नका. उलट मी म्हणते की मनावर घ्या. खरंच खूप फायदा होईल तुमचा. इतकी मस्ती करू ना आपण, इतकी धमाल करू, तुम्हाला कळणार सुद्धा नाही. आणि कसलं टेन्शन सुद्धा नाही. बघू, प्रयत्न करून बघू. आता निघतो आम्ही. आज दुष्यंत राजांच्या चेहऱ्यावर क्षणार्धात हसू आणलं संजनानं. तीनच घरात खेळतं वातावरणही आणलं. खरंच या दोघांचे रस्ते मिळत असतील तर काय हरकत आहे. किंबहुना मिळावेत म्हणून मुद्दाम प्रयत्न करायला काय हरकत आहे. शेवटी कुटुंबाच्या सुखाचा प्रश्न आहे हा. राधिकानं या घरात जे दुःख आणलं ते संजना अगदी सहज सुखात बदलू शकेल.
आम्हाला खात्री वाटते. आणि हे सगळं झालं तर या घराच्या आणि दुष्यंत राजांच्या बल्यासाठीच असेल ते सगळं. असंच व्हायला हवं. अशाच अजून काही मालिकांचे व्हिडिओज बघण्यासाठी स्टार प्रवाह यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज बघत राहा.